नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल आवडबडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते। तर आपण माझ्या चॅनलवर बेबी केअर रिलेटेड भरपूर व्हिडिओ पाहत असतो। त्यातीलच आज एक व्हिडिओ पाहूया। तो म्हणजे आपलं लहान बाळाला सतत उचकी लागते, तर ती का लागते, त्यामागचे कारण काय आणि तसं झाल्यास आपण काय करायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। चला तर मग, आई बाबा होणं ही वाटते इतकी सोपी गोष्ट नाही आहे। एखाद्या लहान बाळाची जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडणे हेही एक कसरतीचंच काम असतं। लहान बाळाला आपल्या तोंडून काहीही सांगता येत नाही, म्हणजे त्याला पोट दुखतंय किंवा काही प्रकारचा त्रास होतोय, त्याने सू केली आहे, शी केली आहे, हे ते आपल्या रडण्यातून किंवा हावभावातून सांगत असतं। आणि त्यावरूनच अनेक पालक म्हणजेच आपण गेस करतो आणि त्यानुसार त्या बाळाला पुढचं ट्रीटमेंट देतो। म्हणजेच ते सगळं आपल्याला समजून घ्यावं लागतं। पण लहान बाळाला भरवताना किंवा तो दूध पित असताना त्याला अचानक उचकी लागायला चालू होते, तर आपण म्हणतो की त्याची कोणीतरी आठवण काढतंय किंवा नातेवाईक त्याची आठवण काढतायत। असे अनेक प्रकारचे समज आपल्याकडे बोलले जातात, पण शास्त्रीय कारण हे वेगळंच असतं। जनरली लहान बाळ रडत असताना किंवा आपण त्याला ज्यावेळेस सॉलिड फूड म्हणजे वरचं अन्न भरवत असतो त्यावेळेस किंवा स्तनपान देताना त्याला अचानक उचकी लागायला लागते, हे एक सामान्य लक्षण आहे। त्यात जास्त घाबरण्यासारखं काहीही नाही आहे। आपण त्याची योग्य काळजी घेऊन किंवा त्याला योग्य प्रकारे हँडल करून ती उचकी थांबवू शकतो। तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गुचकी लागण्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे, गुचकी लागल्यावर आपण काय करायला पाहिजे आणि काय करायला नको, आणि आपण डॉक्टरचा सल्ला कधी घ्यायला हवा। चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। लहान बाळाला हसताना, रडताना किंवा ते काही खात असेल किंवा दूध पित असेल तर सहसा गुचकी लागते। गुचकी ही डायफ्रामच्या मसलचं कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे लागते। बरगडीचा जो पिंजरा असतो तो जिथे संपतो तिथं डायफ्राम असतं, त्यामुळे आपल्याला श्वास घेण्यास मदत होते। त्या मसलचं जर कॉन्ट्रॅक्शन झालं तर त्यामुळे लहान बाळाला गुचकी लागते। उचकी लागायला लागल्यावर ती जनरली 2 ते 5 मिनिटं ते 2 तासापर्यंतही चालू राहू शकते, जोपर्यंत त्या उचकीचा बाळाला काही त्रास होत नाही किंवा बाळाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजेच खेळणं, रडणं किंवा इतर कोणत्याही त्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये ते बाधा आणत नाही, तोपर्यंत उचकी ही निरुपद्रवी असते, म्हणजे वेदनारहित असते। तिचा त्या बाळाला काहीही त्रास होत नाही। बाळाची बॉडी त्याचा जन्म झाल्याच्या नंतरही डेव्हलपच होत असते, आणि एकदा का बाळाची बॉडी व्यवस्थित डेव्हलप झाली तर नैसर्गिकरित्या गुचकी लागणं ही थोडं थोडं हळूहळू करून कमी होत राहतं। आणि गमतीशीर गोष्ट म्हणजे उचकीच्या येणाऱ्या आवाजामुळे बाळ एंटरटेन होतं व त्या बाळाला खूप मजा येते व ते हसत राहतं, आणि त्या उचकीचा त्या बाळाला कुठलाही त्रास होत नाही। जे नवीन पॅरेंट्स असतात त्यांना आपल्या बाळाला थोडंही काही झालं तरी लगेच चिंता वाटू लागते, तर बाळाला गुचकी लागणं हे नैसर्गिक आहे, त्यात कोणतीही चिंतेची बाब नाही। तर गुचकी काय लागते यामागची कारणे काय आहेत ते आपण आता जाणून घेऊया। उचकी लागणे बरेचदा चिंतेचे कारण नसतं, परंतु बाळामध्ये काही समस्या असेल तर त्यामुळेही उचकी लागू शकते। जेव्हा बाळ गर्भाशयामध्ये असतं तेव्हाही ॲमनिओटिक फ्लुइड त्याच्या पोटात गेल्यामुळं त्याला उचकी लागते, पण ज्यावेळेस बाळ बाहेर येतं त्यावेळेस उचकी लागण्याचे कारणे काय असतात ते आपण जाणून घेऊया। जर तुमचं बाळ अंगावर पित असेल तर जास्त स्तनपान दिल्याने किंवा जास्त दूध पाजल्याने किंवा तुमचं बाळ वरचं अन्न घ्यायला चालू केलं असेल तर अतिशय जास्त खाल्ल्याने त्याचं पोट फुगतं व उदरपोकळीमध्ये असलेला डायफ्राम आकुंचन आणि प्रसरण पावतो, तर ज्यावेळेस तो कॉन्ट्रॅक्ट होतो त्यावेळेस रिफ्लक्स म्हणून त्याला उचकी लागते। बाटलीतून दूध पिताना दुधासोबतच हवाही मोठ्या प्रमाणात बाळाच्या पोटामध्ये जाते आणि त्यामुळे बाळाचं पोट फुगतं। बाळाचं पोट फुगल्यामुळे डायफ्राम कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्याचं रिफ्लक्स म्हणून त्याला उचकी लागते।
बाळाची श्वासनलिका ही अतिशय नाजूक असते, त्यामुळे डस्ट म्हणजे धुळीचे कण, उग्र वास म्हणजे अतिशय घाणेरडा वास आणि वाहनांमधून बाहेर पडणारा धूर यामुळे बाळाला खोकला यायला लागतो. खोकला खूप जास्त वेळ काळ जर राहिला तर त्यामुळे डायफ्रॅमवर दाब पडतो. डायफ्रॅमवर दाब पडल्याच्या नंतर ते कॉन्ट्रॅक्ट होतं व त्याचा रिझल्ट म्हणून बाळाला उचकी लागते. बाळ जेव्हा अंगावर पित असतं त्यावेळेस आईचा आहार हा बाळंतणीचा आहार चालू असतो, पण त्यामध्ये थोडाफार बदल झाला तर बाळाच्या दुधाचं रासायनिक समीकरण हे बदलतं आणि त्यातील काही घटकांची जर बालकाला ॲलर्जी असेल तर त्यामुळे श्वासनलिकेला सूज येते. श्वासनलिकेला सूज आल्यामुळे डायफ्रॅमवर दाब पडतो व तो कॉन्ट्रॅक्ट होतो आणि त्याचं रिफ्लेक्स म्हणून बाळाला उचकी लागते. किंवा बाळाला सॉलिड फूड चालू केल्याच्या नंतर त्यात आपण वेगवेगळे पदार्थ त्याला खाऊ घालतो. त्यातीलच काही पदार्थांची जर बालकाला ॲलर्जी असेल तर त्यामुळेही बालकाला उचकी लागू शकते. काही वेळा ठसका लागल्याने किंवा इतर काही कारणामुळे बाळाच्या पोटातील अन्न हे अन्ननलिकेमध्ये परत जाते. त्यालाच गॅस्ट्रोइसोफॅजियल रिफ्लेक्स असं म्हणतात. काही बालकांमध्ये पोट आणि अन्ननलिका हे जिथं वेगळं होतं त्या मसलमध्ये काहीतरी समस्या असतात व त्यामुळे त्याला वारंवार गुचकी लागणे हे गॅस्ट्रोइसोफॅजियल रिफ्लेक्स यामुळे होत असते. पण तरीही हेही कारण नसलं तरी बालकाला उचकी लागताना उचकी फार काळ चालू राहणे व त्यामुळे बाळाच्या ज्या डेली ॲक्टिव्हिटी असतात म्हणजे खेळणे किंवा खाणे वगैरे याच्यावर जर परिणाम होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. किंवा बाळ अतिशय विक्षिप्तपणे रडत असेल किंवा त्याच्या तोंडातून खूप जास्त प्रमाणात थुंकी बाहेर येत असेल, अशा वेळी तुम्ही काहीही घरगुती उपाय न करता डॉक्टरांचा सल्ला घेणे कधीही योग्य राहील. लहान बाळाला उचकी वारंवार लागत असते आणि ती 10 ते 15 मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबू शकते. अशा वेळी आपण काही ना काही करतो, पण असं काही न करता ती उचकी नैसर्गिकरित्या थांबू द्या. सेकंड, बाळाला तुम्ही स्तनपान देत असाल तर त्याला दूध पूर्णपणे पाजून झाल्याच्या नंतर लगेच जमिनीवर न टाकता किंवा त्याच्या बेडवर न टाकता त्याला 10 ते 15 मिनिटं उभं धरा व त्याच्या पाठीवर रब करा आणि त्याचा ढेकर काढा. ढेकर काढल्याने बाळ ज्यावेळेस दूध पित असतं त्यासोबत आत गेलेली हवा ही ढेकराच्या रूपाने बाहेर पडते व त्यामुळे गुचकी लागण्याचे प्रमाण हे कमी होते. 3, तुम्ही बालकाला खूप जास्त प्रमाणात आहार खाऊ घालता आणि त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त आहार खाऊ घातल्यानेही गुचकी लागू शकते. त्यामुळे आपण त्याला खाऊ घालताना कधीही त्याच्या शरीराची गरज किती आहे त्यानुसारच खाऊ घाला. अतिशय जास्त प्रमाणात खाऊ घालू नका. 4, जर तुमचं बाळ दूध पिताना म्हणजे बॉटलने दूध पिताना किंवा खाताना खूप पटपट खात असेल तर पटपट खाताना अन्नाबरोबरच हवा ही आत जाते व त्यामुळे गुचकी लागते. अशा वेळी बाळाला हळूहळू खायला सांगा किंवा दूध पाजताना त्याला थोडं उभं पकडा, जेणेकरून अत्यावश्यक म्हणजे हवा आत जाणार नाही व बाळाला गुचकी लागणार नाही. जर बाळाला खाऊ घालताना किंवा दूध पाजताना अचानक गुचकी लागली तर त्याला तसंच खाऊ घालू नका. थोड्या वेळ थांबा, थोड्या वेळाचा गॅप घ्या आणि त्यानंतर त्याला खाऊ घाला. त्याने गुचकी लागणं थांबेल. बाळाला गुचकी लागण्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल तर त्याला चोखणी म्हणजेच स्पेसिफायर द्या, जेणेकरून ते चोखत असताना त्याला गुचकी लागणार नाही. किंवा तुम्ही तुमच्या बाळाला सॉलिड फूड चालू केलं असेल तर थोड्याशा प्रमाणात तुम्ही तुमच्या बाळाला साखरही देऊ शकता. त्यामुळे साखर खाल्ल्याने डायफ्रॅमला आराम भेटतो व त्यामुळे गुचकी लागणं कमी होतं किंवा थांबतं. त्याला खूप जास्त प्रमाणात गुचकी लागत असेल तर त्याचं लक्ष विचलित करा. त्याला विविध गोष्टींमध्ये एंगेज करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे त्याचं उचकीवरचं लक्ष हटून दुसरीकडे जाईल व उचकी थांबण्यास मदत होईल. जेव्हा बाळाला गुचकी लागते त्यावेळेस आपण घरगुती काही उपाय करतो, पण खालील पुढे दिलेले उपाय हे करू नका. त्यामुळे गुचकी थांबण्याऐवजी बाळाला त्याचा त्रास होऊन गुंतागुंत आणि भरपूर प्रमाणात वाढू शकते. काही चवदार आंबट गोळ्या चोखल्याने मोठ्या माणसांची गुचकी ही बंद होऊ शकते, परंतु बाळाच्या बाबतीत असं काहीही होणार नाही.
उलट आंबटपणा येण्यासाठी जे आम्लीय पदार्थ वापरले जातात त्यामुळे बाळाला त्या आंबट गोळ्यांचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे लहान बाळाला कोणत्याही प्रकारच्या आंबट गोळ्या किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रस देऊ नये. आपण गुचकी लागल्यावर जनरली पाठीवर हळूहळू प्रमाणात थापडतो, पण लहान मुलांना जोरजोरात थापटू नये. असं केल्याने लहान मुलांच्या स्केलेटनची ही डेव्हलपमेंट होत असते. जोरजोरात थापटल्याने त्या स्केलेटनला धक्का लागून काहीही दुखापत होऊ शकते. त्यामुळं बाळाच्या पाठीवर थापडताना कधीही हळूहळू थापटावं, त्याने बाळाला रिलीफ भेटू शकतो. घरात किंवा घराच्या आजूबाजूला मोठी माणसं राहत असतात. ते जुन्या पद्धती सांगत असतात. प्रत्येकच जुन्या रूढी परंपरा ह्या चुकीच्या आहेत असं नाही, पण काही जुन्या रूढी परंपरामुळे आपल्या बाळाला इजा होऊ शकते. जुन्या काळी गुचकी लागल्यानंतर जीभ, हात किंवा पाय जोरजोरात खेचत असत, त्यामुळे गुचकी थांबली जात असते असं बोललं जातं. पण हे लहान मुलांना धोक्याचं होऊ शकतं. बाळाचं स्केलेटन हे डेव्हलपमेंट स्टेजमध्ये असतं आणि अतिशय जास्त खेचल्याने बाळाच्या हाताला, पायाला किंवा जिभेला दुखापतही होऊ शकते. त्यामुळं सगळ्या रूढी परंपरा ह्या फॉलो करताना त्या पाळल्याच पाहिजेत असं नाही. जर आपल्या बाळाला त्यामुळे इजा पोहोचणार असेल तर नाही म्हणायला शिका. मोठ्या माणसांमध्ये गुचकी लागल्यानंतर आपण मोठमोठ्याने आवाज काढणे किंवा विविध प्रकारचे आवाज काढून त्या व्यक्तीचं लक्ष डायव्हर्ट करण्यास मदत होते व त्यामुळे गुचकी थांबते हे पाहतो. पण हा उपाय लहान मुलांमध्ये करू नका. लहान मूल हे मोठ्या आवाजाला घाबरू शकतं व अतिशय मोठ्या आवाजाने किंवा विविध विचित्र आवाजाने त्याच्या कानाच्या पडद्याला इजा होऊ शकते, कारण तो नाजूक असतो. गुचकी लागणं ही एक नैसर्गिक गोष्ट आहे आणि त्यावर आपण काय काय उपाय करू शकतो किंवा काय काय करायचं नाही हे आत्तापर्यंत आपण पाहिलं. पण काही वेळेस तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं ही महत्त्वाचं वाटू शकतं. ते कधी ते पाहूया. जर तुमच्या बाळाला खूप काळापर्यंत गुचकी येत असेल आणि गुचकी येण्यामुळे त्याला त्याच्या ॲक्टिव्हिटीवर परिणाम होत असेल, ते सारखं रडत असेल, त्याचं रडणं विक्षिप्त असेल, तोंडातून जास्त प्रमाणात थुंकी येत असेल आणि त्याला आपण दूध किंवा सॉलिड फूड खायला दिल्याच्या नंतर ते जास्त प्रमाणात रडत असेल, तर अशा वेळी ते गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लेक्स ह्या प्रकार असू शकतो आणि यासाठी तुम्हाला डॉक्टरांची हेल्प घेणं गरजेचं असतं. त्यामध्ये विविध प्रकारच्या औषधे वगैरे देऊन तुमच्या बाळाला गुचकीच्या त्रासापासून तुम्ही बचावू शकता. जर तुमच्या बाळाला एका दिवसापेक्षा जास्त काळापर्यंत गुचकी राहिली आणि त्यामुळे त्याच्या डेली ॲक्टिव्हिटीजवर परिणाम होत असेल किंवा बाळ सारखं रडत असेल, गुचकीसोबत खोकलाही अतिशय जास्त प्रमाणात येत असेल, तर अशा वेळी ते चिंतेचं कारण ठरू शकतं. अशा वेळी तुम्ही डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. बाळाला होणाऱ्या त्रासामुळं आपलं टेन्शन येणं किंवा बाळाला होणारा त्रास न पाहणं हे एक नवीन पालकांसाठी साहजिक गोष्ट असते. पण गुचकी लागणं हे नैसर्गिकही आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी गुचकी लागलं तर ते अनैसर्गिक आहे व त्यासाठी तुम्हाला डॉक्टरलाच भेट द्यायला पाहिजे किंवा डॉक्टरचा सल्ला घ्यायला पाहिजे असं नसतं. त्यासाठी पेशन्स इज द की हे कधीही लक्षात ठेवा आणि थोडा काळ पेशन्स ठेवून बाळाची गुचकी शांत होण्याचा वाट बघा. हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.